आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी काय आहे हे समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण 1 वाटी बेसन घेतला आहे. ते कढईमध्ये टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तेल तूप काहीही न टाकता 3 ते 4 मिनिट लालसर होईपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे. तीन ते 4 मिनिटानंतर बेसन खमंग भाजलं गेलेलं आहे. 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत. तोही 2 मिनिटे भाजून घेणार आहोत. खोबरे किस लगेचच भाजला जातो, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने सतत हलवावे लागते, नाहीतर खोबरे किस करपला जाऊ शकतो. खोबरे किस भाजून झाल्यानंतर 1 वाटी तूप टाकून घेणार आहोत आणि हेही आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला एकजीव करून खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. लहान मुलेच काय पण मोठे सुद्धा खूप आवडीने खातात. 4 ते 5 मिनिटानंतर हे मिश्रण पातळ झालेलं आहे. त्यानंतर आपण 1 वाटी काजू बदाम मिक्सरवर फिरून घेतले होते, ते या कढईमध्ये टाकून घेणार आहोत आणि तेही चांगलं एकजीव करून घेणार आहोत. या पद्धतीने कढईतील बॅटर आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचे आहे. दोन ते 3 मिनिटानंतर आपण टाकून घेणार आहोत 2 वाट्या साखर. तीही एकजीव करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि 1 वाटी लगेचच आपण दूध टाकून घेणार आहोत. 1 वाटी बेसन, 1 वाटी खोबरे किस, 1 वाटी तूप, 1 वाटी काजू बदाम बारीक करून घेतलेले, 2 वाट्या साखर आणि 1 वाटी दूध. या 7 वाट्यांपासून ही जी रेसिपी बनते, चवीला एकदम अप्रतिम, खायला मजेदार अशी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे आपल्याला एका ताटात ओतून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एका ताटाला तूप लावून घेतलं आहे आणि ते बॅटर या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. हा पदार्थ 20 ते 25 दिवस रूम टेम्परेचरवर आरामशीर टिकतो. त्यामुळे तुम्ही भाऊबीज, रक्षाबंधन किंवा इतर हा पदार्थ अगोदरच बनवून ठेवू शकता. लहान मुले तर खूपच आवडीने खातात. हे ताट आपल्याला 2 ते 3 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. 2 ते 3 तासानंतर बाहेर काढल्यानंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्या चाकूच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत. याची छान अशी बर्फी तयार होते. पाहू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आले आहे ते. मस्तच.